देवाने अब्राहमाला वचन दिले होते की त्याच्यापासून एक महान राष्ट्र निर्माण होईल. पण अनेक वर्ष उलटून गेली तरी अब्राहम आणि त्याची पत्नी सारा यांना मूल झाले नव्हते. सारा आता वृद्ध झाली होती. देवाचे वचन कसे पूर्ण होईल याबद्दल ती चिंतेत होती. त्या काळात एक प्रथा होती, जर एखाद्या स्त्रीला मूल होत नसेल तर ती आपल्या दासीद्वारे आपल्या पतीला मूल देऊ शकत असे. म्हणून एके दिवशी साराने अब्राहमाला म्हटले, परमेश्वराने मला मूल होण्यापासून रोखले आहे. माझी दासी हगार हिच्याकडे जा, कदाचित तिच्याद्वारे मला संतती मिळेल. अब्राहमाने साराचे म्हणणे मान्य केले. हगार ही साराची मिसरी दासी होती. काही काळानंतर हगार गर्भवती झाली. जेव्हा हगारला समजले की ती गर्भवती आहे, तेव्हा तिच्या मनात गर्व निर्माण झाला. ती आपल्या मालकीन साराकडे तुच्छतेने पाहू लागली. यामुळे सारा खूप दुःखी आणि रागावली. तिने अब्राहमाकडे तक्रार केली, हगार आता माझा आदर करत नाही. अब्राहम साराला म्हणाला, ती तुझी दासी आहे. तुला जे योग्य वाटेल तसे तू तिच्याशी वाग. यानंतर साराने हगारशी कठोर वागणूक दिली. त्यामुळे हगार दुःखी होऊन घर सोडून वाळवंटात पळून गेली. ती एकटीच वाळवंटात भटकत असताना देवाच्या दूताने तिला शोधले आणि देवदूत तिला म्हणाला, हगार, तू कुठून आली आहेस आणि कुठे जात आहेस? हगार म्हणाली, मी माझ्या मालकीन सारापासून पळून आले आहे. तेव्हा देवदूताने तिला सांगितले, तुझ्या मालकीनेकडे परत जा आणि तिच्या अधीन राहा. मी तुझी संतती इतकी वाढवीन की ती मोजता येणार नाही. नंतर देवदूताने आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, तू एका मुलाला जन्म देशील. त्याचे नाव इस्माईल ठेव, कारण परमेश्वराने तुझे दुःख ऐकले आहे. हगारला आश्चर्य वाटले. देवाने तिची वेदना पाहिली होती आणि तिचे रडणे ऐकले होते. ती परत अब्राहम आणि साराकडे आली. योग्य वेळी हगारने एका मुलाला जन्म दिला. अब्राहमाने देवदूताने सांगितल्याप्रमाणे त्याचे नाव इस्माईल ठेवले. त्यावेळी अब्राहम 86 वर्षाचा होता. इस्माईलचा जन्म हा देवाच्या योजनेचा अंतिम भाग नव्हता, कारण देवाने अब्राहम आणि सारा यांच्याद्वारेच वचनाचा पुत्र देण्याचे ठरवले होते. पण तरीही देवाने हगार आणि इस्माईलची काळजी घेतली आणि त्यांना आशीर्वाद दिला. या कथेतून आपण शिकतो की कधी कधी लोक देवाच्या वेळेची वाट पाहण्याऐवजी स्वतःचे उपाय शोधतात, पण देवाची योजना नेहमीच सर्वोत्तम असते. तसेच हगारच्या कथेतून आपण शिकतो की देव दुर्लभ, दुःखी आणि एकाकी लोकांचे रडणे ऐकतो. देवाने हगारला वाळवंटात पाहिले, तिचे दुःख ऐकले आणि तिची मदत केली. आजही देव आपल्या अडचणी आणि प्रार्थना ऐकतो. जर ही आपल्याला छोटीशी कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि अशाच बायबलमधील प्रेरणादायी कथा पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.